हॅलो फ्रेंड्स अँड वेलकम बॅक टू माय चॅनल. आज आपण करणार आहोत मातीच्या भांड्यात चिकन बिर्याणी ही रेसिपी. घरातल्या गॅसवरच आपण मातीच्या भांड्यामध्ये कशी करू शकतो बिर्याणी हे मी तुम्हाला दाखवणार आहे. त्याचबरोबर मी ही मातीची भांडी कुठे विकत घेतली ते सुद्धा तुम्हाला सांगणार आहे व्हिडिओच्या शेवटी. सो संपूर्ण व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. साहित्य बघूया. इथे होल बासमती राईस घेतले, ते तुमच्या आवडीप्रमाणे घ्या. मिरी, दालचिनी, मसाला वेलची, स्टार एनिस म्हणजे दगडफूल, तमालपत्रीची पानं, 2 हिरव्या मिरच्या आणि लवंग. हे सगळं साहित्य आपल्याला लागणार आहे. याचबरोबर आपल्याला लागणार आहे पाणी, जे मी तुम्हाला नंतर सांगते. आता अशा पद्धतीची पसरट मातीचं भांडं मी ह्यावेळी विकत आणलं आहे आणि ह्याच भांड्यामध्ये आपण करणार आहोत ही बिर्याणीची रेसिपी. हे भांडं झाकण्यासाठी मला एक मातीचा तवा पण मिळाला आहे, तो मी हे झाकण्यासाठी वापरणार आहे. अशा पद्धतीने व्यवस्थित भाजून अशी निघालेली ही मातीची भांडी असतात, जी आपण गॅसवर इझिली वापरू शकतो. ही मी एका एक्झिबिशनमध्ये विकत घेतली आहेत भांडी. त्या सावंतवाडीमध्ये झालेल्या एक्झिबिशनमधल्या ज्यांच्याकडून मी विकत घेतली त्यांची माहिती तुम्हाला मी व्हिडिओच्या शेवटी देणार आहे. सो हा व्हिडिओ संपूर्णपणे नक्की बघा. त्याचबरोबर एक छोटं भांडं पण मी आणलं आहे, जे पण आपण गॅसवर ठेवू शकतो. आणि इतर आता हे मी सगळं तुम्हाला मॅरिनेशनसाठी पण मातीच्या भांड्यातच ठेवणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. एका भांड्यामध्ये बिर्याणी राईस शिजवण्यासाठी मी पाणी उकळत ठेवलंय. आपल्याला हा राईस वाळून घ्यायचा आहे, सो पाण्याची क्वांटिटी थोडीशी जास्ती घ्या. आता या पाण्यामध्ये आपल्याला घालायचं आहे मीठ, चवीप्रमाणे राईससाठी लागणारं मीठ ह्यामध्ये घालायचं आहे. एक साधारण 2 ते 3 चमचे आपल्याला इथे तूप घालायचं आहे. तूप नसेल तर तुम्ही तेल वापरू शकता, त्याच्यामुळे बिर्याणी राईस जो आहे तो सुटा सुटा होतो. तूप घालून झाल्यानंतर आपण जे होल स्पाइसेस आणि ग्रीन चिली घेतली आहे ती आपल्याला ॲड करायची आहे. आणि नंतर सगळं हे पाणी आपल्याला चांगलं उकळून घ्यायचं आहे. आता होल स्पाइसेस आणि ग्रीन चिलीज ज्या स्लिट करून घेतल्या आहेत ते मी ह्याच्यामध्ये ॲड करते. याने मस्त फ्लेवर येतो राईसला. आता हे चांगलं ह्याला उकळी येऊ दे. त्यानंतर याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे आपण जो बिर्याणी राईस घेतलाय तो मी फक्त स्वच्छ धुवून घेतलाय आणि लगेचच आपण तो इथे वापरतोय. धुवून वाळत ठेवलेला नाहीये मी इथे. काही जण हा तांदूळ धुवून नंतर वाळतही ठेवतात. सन ड्राय नाही करता येत, शेड ड्राय करू शकता तुम्ही, पण मी हा डिरेक्टली धुवूनच इथे घेतलेला आहे राईस. आता हे मस्त हा राईस जो आहे तो आपल्याला 80% मी शिजवून घेते नेहमी. 20% जो आहे तो आपल्याला नंतर चिकन बरोबर हा शिजवता येईल. आता त्याला उकळी येऊ दे. खूप छान असा फ्लेवर येतोय, त्याला मस्त वास येतोय. चांगली त्याला उकळी आल्यानंतर आपण त्यातले दाणे काढून चेक करू शकतो की राईस शिजला आहे की नाही. आणि त्याच्यानंतर आपण हा वाळून घ्यायचा आहे. ऑलमोस्ट हा आता राईस होत आला आहे. मी आता हा छान राईस हा वाळून घेते आणि फॅन खाली थोडासा थंड करायला ठेवते. त्याचबरोबर आता आपण चिकनचं मॅरिनेशन करून घेऊया. सुरुवातीला आपण यासाठी लागणारं साहित्य बघून घेऊया. इथे साधारण 750 ग्रॅम मी चिकन घेतलं आहे आणि साधारण 500 ग्रॅम मी राईस घेतलेला होता. सो हे चिकन स्वच्छ धुवून घेतले, पीस करून घेतले. बिर्याणी मसाला, मालवणी मसाला, मिरची पावडर, हळद, मीठ, दही लागणार आहे आपल्याला चांगलं 4 टेबलस्पून, घी लागणार आहे किंवा तूप, किंवा नसेल तर तुम्ही तेल वापरायचं आहे. आलं लसूणची पेस्ट लागणार आहे, तळलेला कांदा लागणार आहे आणि बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर लागणार आहे. चला तर मग साहित्य तर आपण बघितलं. आता आपण चिकनला मॅरिनेशन करून घेऊया. आता हे सगळं साहित्य मी 1 बाय 1 ॲड करते. सुरुवातीला घालूया आपण मीठ, चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया. हळद घालूया, रेड चिली पावडर,
मालवणी मसाला किंवा तुमचा साठवणुकीतला जो मसाला तुम्ही वापरता तो घाला. आणि बिर्याणी मसाला मी इथे थोडासा ॲड करते, त्याने पण खूप छान फ्लेवर येतो. होल स्पाइसेस आपण राईससाठी वापरलेलेच आहेत. त्यानंतर आलं आणि लसूणची पेस्ट घालून घ्यायची आहे. आणि आता आपल्याला याच्यामध्येच कोथिंबीर आणि हा तळलेला कांदा जो आहे तो पण ॲड करून घ्यायचा आहे. आपण मातीच्या भांड्यात जेव्हा बिर्याणी करतो किंवा इतर जेव्हा ग्रेव्ही पण जरी आपण करत असलो तरीसुद्धा आपल्याला खूप जास्ती प्रमाणात ते ढवळता येत नाही, गॅसवर रिस्की असतं. त्यामुळे जे काय मॅरिनेशन करून घ्यायचं आहे आणि चिकनला ते आत्ता सगळं साहित्य इथे घालून घ्यायचं आहे आणि डिरेक्टली मग आपण याच्यामध्ये लेअर लावून हा चिकन शिजवणार आहे. आता याच्यामध्ये घालूया दही. दही आवडत नसेल तर तुम्ही लिंबू वापरू शकता. आणि इथे मी घालते तूप. तूप जर तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही तेल वापरू शकता. आता हे सगळं छान मिक्स करून घेते मी. अशा पद्धतीने हे सगळं चिकनला मस्त लावून घेतलंय. आता आपण ज्या भांड्यामध्ये बिर्याणी करणार आहोत ते भांडं घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये हे जे सगळं चिकन आपण मॅरिनेट करून घेतलंय त्याचा लेअर लावून घ्यायचा आहे बॉटमला. व्यवस्थित पसरून घेऊया. आणि याच्यामध्ये मी आता थोडंसं पाणी ॲड करून घेते. ज्यामध्ये आपण चिकन मॅरिनेट केलेलं त्यातच थोडंसं पाणी घालून मी तेही ह्याच्यामध्ये घालून घेते. मातीच्या भांड्यात करत असल्याचे फायदे खूप चांगले असतात. आपल्याला तर सगळ्यांनाच माहिती झालं की ही जी पूर्वीपासून वापरण्यात येतात जी युटेन्सिल्स आहेत ती अतिशय हेल्दी अशा प्रमाणात आपल्याला फूड तयार करून देतात. इतर कुठल्याही आपण जी वापरतो भांडी त्याच्यापेक्षा सरस असतात. सो आज मी तुम्हाला या पद्धतीची बिर्याणी दाखवते. तुमच्या पण जवळपास अशा पद्धतीची मातीची भांडी जर कुठे मिळत असतील तर ती तुम्ही नक्की खरेदी करा आणि त्याच्यामध्ये जेवणातला एखादा तरी आयटम करण्याचा प्रयत्न करा. वेळ नसेल तर आपण वीकली कधीतरी एकदा तरी अशा पद्धतीचं जेवण सुरुवातीला करू शकतो. आणि तुम्हाला इझी वाटायला लागलं की तुम्ही नंतर मातीची भांडी वापरू शकता. आता याच्यामध्ये मी पाणी घालून घेते कारण ही मातीची भांडी असल्यामुळे लगेच हे पाणी सोक होतं, एक्स्ट्रा पाणी. आणि आता हे झाकून ठेवूया आणि मस्त याला दणदणीत वाफ येऊ दे. आणि जवळजवळ हे 80% आपण चिकन शिजवून घेऊ. कुठेही इथे मध्ये मिक्स करत राहायची, ढवळत राहण्याची काही गरज नाही आहे. झाकून ठेवल्यानंतर छान वाफेवर हे चिकन शिजतं. आता 5 ते 6 मिनटं हे व्यवस्थित मी मंद गॅसवर शिजवून घेतलं आहे. सुरुवातीला गॅस मोठा केलेला आणि नंतर गॅस मंद करून मी हे शिजवून घेतलं आहे. चिकन मस्त शिजलं आहे. आता या स्टेजला याच्यामध्ये घालायचं आहे बिर्याणी राईस, जो मी मगाशी तुम्हाला दाखवलेला होता करून. तो नंतर वाळून मी हा फक्त फॅनखाली ठेवून थोडासा थंड करून घेतला आहे. आणि ह्या बिर्याणी राईसचा आता लेअर लावून घेऊया. जेवढा राईस तुम्हाला घालायचा आहे त्या पद्धतीने लावून मस्त ह्याचा लेअर तयार करून घ्या. डाऊल घेऊन थोडंसं हे प्रेस करून घ्या हा लेअर. आता याच्यामध्ये आपण घालूया ग्रीन चिलीज, ज्या मी सिलेक्ट करून घेतल्या त्या फक्त टॉपला ठेवून घेते. त्याने पण मस्त फ्लेवर येतो. तुम्हाला जर लिंबू आवडत असेल तर अर्ध लिंबू कापून सुद्धा तुम्ही याच्यावर लेअरवर ठेवू शकता. त्याचा पण एक मस्त अरोमा या बिर्याणीला येतो. त्यानंतर घालूया कोथिंबीर. तुम्हाला जर मिंट लीव्ज आवडत असतील, पुदिन्याची पानं, तर ती पण तुम्ही ॲड करू शकता. आमच्या घरात आवडत नसल्यामुळे मी इथे घातलेली नाही आहेत. त्यानंतर याच्यामध्ये घालूया तळलेला कांदा. आता हे सगळं घालून झाल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये परत एकदा घालायचं आहे तूप, जेणेकरून त्याला मस्त फ्लेवर येईल. आणि त्याआधी थोडासा बिर्याणी मसाला मी स्प्रिंकल करून घेते. आपण आतमध्ये चिकनला घातलेलाच आहे तो, पण टॉपला पण घातल्यामुळे त्याला मस्त फ्लेवर येईल. आणि याच्यामध्ये घालूया तूप.
चला, अशा पद्धतीने आपलं बिर्याणीचा सेटअप सगळा करून झाला आहे. आता झाकून ठेवायचं आहे आणि मस्त याला वाफ येऊ द्यायची एकदम मंद गॅसवर. तुम्ही बॉटमला तवा पण मग ठेवू शकता जर तुम्हाला खूप तापल्यासारखं वाटत असेल तर. आणि मी केलेली बिर्याणी एक साधारण 20 मिनटं मी मंद गॅसवर ठेवलेली आहे आणि अशा पद्धतीची मातीच्या भांड्यातली बिर्याणी रेडी झाली आहे. तुम्ही पण करून बघा आणि कशी वाटते टेस्टला ते मला नक्की कमेंट करून कळवा. आता याच्याचबरोबर आपण थोडीशी मातीच्या भांड्यांची झलक बघूया. अशा पद्धतीने वेगवेगळी मातीची भांडी ही अवेलेबल असतात. तुम्ही जर एक्झिबिशन्सला व्हिजिट करत असाल वोकल फॉर लोकलच्या तर तुम्हाला अशा पद्धतीची स्टॉल्स नक्की दिसतील. हे जे स्टॉल आहे ते जैतीर आर्ट्स तुळस म्हणजे वेंगुर्ला तालुक्यातल्या यांचं आहे. तुम्ही नक्की भेट द्या. बाय बाय.